हॅलो फ्रेंड्स, मी प्राध्यापक तनेश लोंगानी आपल्या विराज एज्युटेक या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मागच्या लेक्चर्समध्ये आपण केमिकल रिॲक्शन्स अँड इक्वेशन हा 10वीचा चॅप्टर नंबर 3 स्टार्ट केला होता. त्याचं बेसिक आपण मागच्या लेक्चरमध्ये समजून घेतलं आहे. आता आपल्याला त्याचा पार्ट 2 आज आपण स्टार्ट करतोय. मागच्या लेक्चरमध्ये केमिकल रिॲक्शन म्हणजे नेमकं काय, कोणकोणत्या टाईपचे चेंजेस नेचरमध्ये होतात जेव्हा आपण कोणत्याही सबस्टन्सला एनर्जी देतो, हे आपण मागच्या वेळी समजून घेतलं. त्यामध्ये बेसिकली फिजिकल चेंज आणि केमिकल चेंज या गोष्टी पण आपण समजून घेतल्या होत्या. ज्यांनी लेक्चर मागचं बघितलं नसेल तर त्या लेक्चरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परत एकदा देतोय. तर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमधनं तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून मागचं लेक्चर एकदा बघून घ्या. म्हणजे या लेक्चरमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सोप्या पद्धतीनं समजतील. सो नाव without wasting time, we'll go for the next part of this chapter, that is chemical reactions. So part 2 सुरू करूया. तर तुमच्यासमोर दोन इक्वेशन्स मी लिहिलेले आहेत. बघा, तुमच्या बुकच्या पेज नंबर 32 वरती, सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट फर्स्ट, पेज नंबर 32 वरती तुम्हाला हेच इक्वेशन तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. थोड्याशा व्यवस्थित पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगतोय, व्यवस्थित लक्ष द्या. सो इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे किंवा एक रिॲक्शन तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितली आहे. समजा आपण एक ॲक्वियस सोल्युशन, आता ॲक्वियस सोल्युशन म्हणजे काय, तर सोल्युशन ऑफ एनी सबस्टन्स इन वॉटर. वॉटर म्हटल्यानंतर आपण त्याला म्हणतो ॲक्वियस सोल्युशन. म्हणजे वॉटरमध्ये जर कोणतंही सोल्युशन आपण तयार केलं तर त्याला आपण ॲक्वियस सोल्युशन म्हणतो, त्या पर्टिक्युलर सबस्टन्सचं. सो कॉपर सल्फेट म्हणजेच काय असतो, CuSO4, बरोबर आहे. तर त्याचं ॲक्वियस सोल्युशन आपण घेतलंय कॉपर सल्फेटचं. आता त्यामध्ये जर आपण झिंक डस्ट किंवा पावडर्ड झिंक त्या ठिकाणी आपण टाकला. आता आपल्याला माहिती आहे, बघा मागच्या लेक्चरमध्ये आपण हे समजून घेतलंय मागच्या चॅप्टरमध्ये, दॅट इज पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. सो आपण जे एलिमेंट समजून घेतले त्यात आपल्याला माहिती ही गोष्ट की कॉपरपेक्षा झिंक म्हणजे Cu पेक्षा Zn जो आहे हा जास्त रिॲक्टिव्ह असतो किंवा जास्त ॲक्टिव्ह सबस्टन्स आहे किंवा ॲक्टिव्ह आहे. सो काय करतोय बघा, या ठिकाणी त्याची रिॲक्टिव्हिटी जास्त असल्यामुळे या केसमध्ये काय होतंय, तर कॉपर सल्फेटचं ॲक्वियस सोल्युशन जेव्हा आपण घेतो आणि त्यामध्ये झिंक पावडर किंवा झिंक डस्ट म्हणूयात त्याला, आपण ती मिक्स करतो, त्यावेळी त्यामध्ये एक केमिकल रिॲक्शन होते आणि आपल्याला प्रोडक्ट जो भेटतो तो प्रोडक्ट काय आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला झिंक सल्फेट ॲज ए प्रोडक्ट म्हणून भेटतो आणि बाय प्रोडक्ट भेटतो आपल्याला ॲज ए कॉपर. सो होते काय बघा, लक्षात द्या, कॉपर सल्फेटच्या ऐवजी इथं तयार होतोय झिंक सल्फेट आणि झिंक इथं फ्री फॉर्ममध्ये होता. आपल्याला झिंकच्या ऐवजी या ठिकाणी काय भेटतंय, कॉपर. हा आपल्याला ॲज ए प्रोडक्ट आणि बाय प्रोडक्ट म्हणून त्या ठिकाणी भेटतो. सो ही रिॲक्शन ऑन पेपर आपल्याला रिप्रेझेंट करायची. ॲक्च्युअल रिॲक्शन जी बीकरमध्ये आपण केली आहे ती ऑन पेपर आपल्याला रिप्रेझेंट करायची. सो आज आपण जे लेक्चरमध्ये समजून घेतोय ते काय आहे, तर रिप्रेझेंटेशन ऑफ अ केमिकल रिॲक्शन किंवा केमिकल इक्वेशन कशा पद्धतीनं आपण ते लिहू शकतो हे आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये समजून घ्यायचं आहे. सो आपण दोन पद्धतीनं कोणती पण केमिकल रिॲक्शन दाखवू शकतो. ते दोन इक्वेशन मी तुमच्या समोर लिहिलेले आहेत. सो अशा पद्धतीनं म्हणजे फर्स्ट पार्ट मी तुमच्या समोर जो मांडला आहे दॅट इज कॉपर सल्फेट प्लस झिंक डस्ट गिव्स झिंक सल्फेट प्लस कॉपर. तो इथं मी जे रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट्स लिहिलेत हे टोटली वर्डच्या फॉर्ममध्ये लिहिलेत. सो दिस पर्टिक्युलर इक्वेशन ऑर केमिकल रिॲक्शन इन दिस फॉर्म ऑफ इक्वेशन इज कॉल्ड ॲज वर्ड इक्वेशन. याला आपण काय म्हणतोय, वर्ड इक्वेशन ऑफ अ केमिकल रिॲक्शन. सो वर्ड इक्वेशन आपण जनरली लिहित नाही कारण याला खूप वेळ जातो आणि जागाही लागते आणि आपल्याला थोडंसं केमिकल रिॲक्शन प्रॉपरली समजून घ्यायचे असतील की ॲक्च्युली ते कशा पद्धतीने होतात आणि काय होतात, तर त्यासाठी आपल्याला हे वर्ड इक्वेशन लिहायला परवडत नाही. मग आपण त्याच केमिकल रिॲक्शनला इन सिम्बॉलिकल फॉर्म किंवा सिम्बॉल्सच्या फॉर्ममध्ये आपण त्याला लिहितो. सो कसं बघा, लक्षात द्या, समोर कॉपर सल्फेट जो आहे, कॉपर सल्फेटचा फॉर्म्युला आपण या ठिकाणी लिहिला आहे. इन्स्टेड ऑफ नेम फॉर्म्युला लिहिला आहे, CuSO4. झिंक डस्ट म्हणजे फक्त झिंक पावडर किंवा फक्त झिंक म्हणूयात. सो झिंकचा सिम्बॉल Zn आहे तो आपण या ठिकाणी लिहिला आहे. सो CuSO4 प्लस झिंक गिव्स, ॲरो दिलाय, यस, गिव्स ZnSO4 प्लस Cu. काय झालं या ठिकाणी बघा, झिंक सल्फेट भेटला ZnSO4 आणि कॉपर भेटला फ्री फॉर्ममध्ये दॅट इज Cu. सो बघा, सेम रिॲक्शन जी वरती दाखवली ती सेम रिॲक्शन मी खाली लिहिली आहे. फक्त इन्स्टेड ऑफ युझिंग द वर्ड्स, बघा इन्स्टेड ऑफ युझिंग वर्ड्स मी त्या ठिकाणी काय वापरले, सिम्बॉल्स वापरले. सो हे जे रिप्रेझेंटेशन आहे इन द फॉर्म ऑफ ऑर इन द
इन द टर्म्स ऑफ देअर सिम्बॉल्स. सो यालाच म्हणतो आपण इट इज कॉल्ड ॲज केमिकल इक्वेशन. काय म्हणतो आपण त्याला? इट इज केमिकल इक्वेशन. सो हे दिलेलं हे रिॲक्शनचं काय झालंय, तुमच्या दिलेल्या रिॲक्शनचं काय झालंय, केमिकल इक्वेशन. मग बघा, हे जर केमिकल इक्वेशन आपण लिहितोय त्यात आपण काय करतो फक्त, तर इन्स्टेड ऑफ रायटिंग द नेम्स ऑफ द कंपाऊंड्स, जे कंपाऊंड्स आपण यूज करतोय रिॲक्टंट्स ॲज वेल ॲज प्रोडक्ट्स, सो त्यांचं नेम लिहिण्याच्या ऐवजी आपण काय करतोय, वर्डच्या फॉर्ममध्ये लिहिण्याच्या ऐवजी आपण काय करतोय, तर त्याचे केमिकल सिम्बॉल्स किंवा केमिकल इक्वेशनच्या फॉर्ममध्ये आपण त्याला लिहितोय, ज्या ठिकाणी आपण सिम्बॉल्स त्या ॲटम्सचे, त्या कंपाऊंडचे यूज करतो टू रिप्रेझेंट द केमिकल इक्वेशन. मग केमिकल इक्वेशन आपण या ठिकाणी तयार केलं या पर्टिक्युलर रिॲक्शन करता. लॅटर पार्ट्समध्ये आपल्याला पुढे केमिकल रिॲक्शनचे टाईप्स या चॅप्टरमध्ये बघायचे आहेत. सो ही पर्टिक्युलर रिॲक्शन आपण परत एकदा त्यावेळी बघणार आहे. तुर्तास सांगून देतो, धिस टाईप ऑफ रिॲक्शन आपल्याला 7-8 प्रकारचे रिॲक्शन्स बघायचे आहेत. सो ही जी रिॲक्शन आहे यात काय होतं थोडं समजून घ्या. इथं काय झालं बघा, इथं SO4 बरोबर म्हणजे सल्फेट या आयन बरोबर Cu होता. या Cuला या Zn काय केले, रिप्लेस केलं, म्हणजे Cuच्या जागेवर Zn आला आणि Znच्या जागेवर Cu निघून गेला, बरोबर आहे. मग इथं काय झालंय, तर रिप्लेसमेंट काय झालंय, रिप्लेसमेंट ऑफ द एलिमेंट्स काय झाले, रिप्लेस झाले. आता हे त्यांच्या ऍक्टिव्हिटी किंवा केमिकल रिॲक्टिव्हिटी ह्या प्रॉपर्टीमुळे त्या गोष्टी होतात. सो Zn काय केलं, या ठिकाणी Cuला रिप्लेस केलं. रिप्लेसमेंटसाठी अजून एक शब्द आहे, दॅट इज सबस्टिट्यूशन. बघा, एक सिंपल एक्झाम्पल देतो. आपण प्रो कबड्डी वगैरे बघतो किंवा आपण वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये, क्रिकेटमध्ये सुद्धा समजा एखादा काय म्हणता येईल प्लेयर जो आहे तो इंजर्ड झाला किंवा काही प्रॉब्लेम असेल तर आपण त्याला काय करतो, रिप्लेस करतो. रिप्लेस त्यालाच काय म्हणतो आपण, सबस्टिट्यूशन. लक्षात येत आहे. सो इथं काय झालंय, त्याच पद्धतीनं एक प्लेअर काढलाय त्याऐवजी दुसरा प्लेअर टाकतो आपण, करेक्ट आहे. इथं पण तेच केलंय. एक एलिमेंट जो होता Cu तो काढलाय तिथनं आणि त्याऐवजी काय टाकलाय, त्याऐवजी काय टाकलाय Zn, गिव्स ZnSO4 आणि Cu काय भेटला आपल्याला, सेपरेट. सो झालंय काय इथं, तर इथं आपल्याला काय भेटलंय, इथं आपल्याला काय झालंय, तर रिप्लेसमेंट ऑफ एलिमेंट्स काय झाले, रिप्लेस झालेत. सो रिप्लेस झालेत म्हणून याच रिॲक्शनला आपण काय म्हणू शकतो, रिप्लेसमेंट रिॲक्शन. किंवा बघा, मी वेगवेगळे नावं सांगतोय, याला दोन वेगवेगळे शब्द वापरले जातात. याला आपण सबस्टिट्यूशन रिॲक्शन पण म्हणतो. काय म्हणतो, लक्षात द्या, सबस्टिट्यूशन रिॲक्शन पण म्हणतो. किंवा अजून एक शब्द तुमच्या बुकमध्ये वापरला आहे, इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. काय म्हणतो आपण त्याला, डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. सबस्टिट्यूशन रिॲक्शन म्हणजेच काय, तर डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. सो प्रॉपर डेफिनेशन सांगायचं झालं तर काय म्हणणार, हे आपल्याला पुढे बघायचंच आहे, बट जस्ट फॉर युअर इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी काय होतंय, an atom or a group of atom is replaced by another atom or a group of atoms. So replaced काय होतंय, रिप्लेस होतोय. सो या रिप्लेस ज्या रिॲक्शनमध्ये हे रिप्लेसमेंटचं काम होतं, एका एलिमेंटच्या जागा दुसरा एलिमेंट घेतो, त्या रिॲक्शन्सला आपण काय म्हणतो, आयदर सबस्टिट्यूशन रिॲक्शन किंवा त्यालाच म्हणतो आपण काय, डिस्प्लेसमेंट रिॲक्शन्स. सो हे जे इक्वेशन्स आपण वेगवेगळ्या पद्धतीने दाखवतो, बघा वेगवेगळ्या टाईपचे रिॲक्शन आपल्याला पुढे बघायचे आहेत. बट हे जे वेगवेगळे इक्वेशन आपण दाखवतो, या वेगवेगळ्या टाईपच्या इक्वेशन्समध्ये रिॲक्शन्स आपल्याला पुढे बघायचे आहेत. तत्पूर्वी कोणतीही केमिकल रिॲक्शन जेव्हा इक्वेशनच्या फॉर्ममध्ये, म्हणजेच केमिकल इक्वेशनच्या फॉर्ममध्ये जेव्हा आपण समजून सांगतो किंवा डिनोट करतो, तेव्हा ती इक्वेशन रिप्रेझेंट करण्याकरता किंवा ती रिॲक्शन रिप्रेझेंट करण्याकरता आपल्याकडे काही रूल्स आपल्याला सांगून दिलेले आहेत किंवा काही रूल्स आपल्याला फॉलो करावे लागणार आहेत. सो या पुढचा पार्ट आपण बघूयात, रूल्स फॉर रायटिंग द केमिकल इक्वेशन. सो कोणकोणते रूल्स आपल्याला फॉलो करायचे आहेत, कोणकोणत्या रूल्सने आपल्याला जायचं आहे ते आपण थोडंसं डिटेलमध्ये समजून घेऊया. सो तर रूल्स फॉर रायटिंग द केमिकल इक्वेशन्स हा पार्ट आपण सुरू करतोय. तर सिंपल रूल्स आहेत बघा, ॲज अ रूल म्हणून आपण या ठिकाणी ते समजून घेतोय. बट एकदम बेसिक गोष्टी आहेत, जास्त टिपिकल असं काही नाही आहे. थोडंसं प्रॉपरली समजून घेतलं, फक्त काय झालं पाहिजे की जे केमिकल इक्वेशन आपण या ठिकाणी लिहितोय किंवा जे रिॲक्शन आपण सिम्बॉलिक फॉर्ममध्ये या ठिकाणी एक्सप्लेन करतोय, तर त्या रिॲक्शनमध्ये ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत ते रिॲक्शन बघितल्याबरोबर आपल्याला समजल्या पाहिजेत. यासाठी तुम्हाला काही रूल्स या ठिकाणी दिलेत, ते रूल्स काय काय ते समजून घेऊयात. सो व्हेरी फर्स्ट रूल्स आपल्याला माहिती आहे, केमिकल रिॲक्शनमध्ये काय होतं, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं, रिॲक्टंट्स रिॲक्ट टुगेदर. रिॲक्टंट काय करतात, एकमेकाबरोबर रिॲक्ट होतात एका पर्टिक्युलर सिच्युएशनला, कंडिशनला, आणि त्यापासून काय तयार करतात, प्रोडक्ट तयार करतात. सो रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट या ठिकाणी आपण रिॲक्शनमध्ये दाखवतो विथ
ॲरो हेडिंग फ्रॉम, बघा आता टाइप्स ऑफ रिॲक्शनमध्ये आपण बघणार आहे, आपण ॲरो जो दाखवतोय हा कुठून कुठे दाखवतोय, यस रिॲक्टंटकडनं प्रोडक्टकडे दाखवतोय. दॅट इंडिकेट्स व्हॉट, रिॲक्टंटपासून काय तयार होत आहे, प्रोडक्ट तयार होत आहे. सो हा जो ॲरो आपण दाखवतो, या ॲरोमध्ये पण दोन टाईप्स आहेत, डिपेंड ऑन द रिॲक्शन. बघा अशा टाईपचा जो ॲरो दाखवतो यात काय रिप्रेझेंट करतोय हा, तर रिॲक्टंटपासून प्रोडक्ट त्या ठिकाणी फायनली तयार होतात. बट अजून एक टाईपचा ॲरो आपण या ठिकाणी दाखवू शकतो, दॅट हा सिंगल हेडेड ॲरो झाला आणि हा झाला डबल हेडेड ॲरो. अशा टाईपच्या पण रिॲक्शन्स आहेत, किंवा याच ॲरोला अशा पद्धतीने आपण लिहू शकतो लाईक दिस. बुक्समध्ये अशा पद्धतीने तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेलं असतं, हा और हा दोघांचं मिनिंग एकच होतं. सो हा जो ॲरो वापरला जातोय हा कशासाठी, तर इरिव्हर्सिबल रिॲक्शनच्या टाईप्समध्ये आपण बघणार आहोत. दोन टाईपचे रिॲक्शन सांगतो आपण, डिपेंड ऑन द डायरेक्शन ऑफ द रिॲक्शन. सो रिॲक्टंटपासून प्रोडक्ट तयार होत आहे, प्रोडक्टपासून परत रिॲक्टंट तयार होत नाही. सो अशा टाईपची रिॲक्शन जी आहे ज्यामध्ये रिव्हर्स डायरेक्शनमध्ये रिॲक्शन पॉसिबल नाही आहे. सो अशा टाईपच्या रिॲक्शन्सला म्हणतो आपण इरिव्हर्सिबल रिॲक्शन, इन विच सिंगल हेडेड ॲरो पॉइंटिंग फ्रॉम रिॲक्टंट टू प्रोडक्ट हा वापरला जातो. आणि जर रिॲक्शन ही रिव्हर्सिबल असेल, सो हा सेकंड काइंड ऑफ ॲरो, और दुसरा ऑप्शन त्याला दिला आहे जो दोन्ही साईडच्या डायरेक्शन दाखवतोय. म्हणजेच काय, तर रिॲक्टंटला आपण प्रोडक्टमध्ये पण कन्वर्ट करू शकतो, ॲज वेल ॲज यस थोड्याफार सिच्युएशन चेंज करून किंवा आहे त्या कंडिशनला सुद्धा प्रोडक्टचं कन्व्हर्जन ऑटोमॅटिकली परत एकदा रिॲक्टंटमध्ये होऊ शकतं. सो अशा टाईपच्या रिॲक्शन्सला म्हणतो आपण रिव्हर्सिबल रिॲक्शन. काय म्हणतो आपण, रिव्हर्सिबल. सो इरिव्हर्सिबल रिॲक्शन आपल्याला जनरली या बुकमध्ये आहेत किंवा आता बघायचे आहेत. सो सिंगल हेडेड ॲरो आपण वापरतो. सो व्हेरी फर्स्ट रूल बघा, हे मी फक्त टाईप सांगण्यासाठी सांगितलं. सो व्हेरी फर्स्ट रूल काय सांगतो आपण, हा सिंगल हेडेड ॲरो रिप्रेझेंट करतो की रिॲक्टंट्स आर कन्वर्टेड इनटू प्रोडक्ट. सो सिंगल हेडेड ॲरो आपण वापरतो पॉइंटिंग फ्रॉम रिॲक्टंट टू प्रोडक्ट. नेक्स्ट रूल, इन विच या ॲरो जेव्हा आपण दाखवतो, ॲरोच्या लेफ्ट साईडला आपण रिॲक्टंट्स लिहितो आणि ॲरोच्या राईट साईडला आपण प्रोडक्ट लिहितो. हे आधीच्या सेंटेन्समध्ये पण क्लिअर झालं. सो व्हेरी फर्स्ट रूल, यस द रिॲक्शन इज रिप्रेझेंटेड such that the reactants are written on LHS left hand side of the arrow while the products are written on the RHS that is right hand side of the yes arrow. सो अशा पद्धतीने आपण ही रिॲक्शन दाखवू शकतो. हे झालं एकदम बेसिक पार्ट. आता या पलीकडं आपल्याला ज्या गोष्टी या ठिकाणी समजून सांगायच्या आहेत त्यात थोडंसं बेसिक प्रायोरिटी आपण या ठिकाणी दाखवू शकतो. आता रिॲक्टंट्स म्हणलंय मी या ठिकाणी, आणि इकडं म्हणलंय प्रोडक्ट्स. जसं आपण मागच्याच लेक्चरमध्ये बघितलंय, यस रिॲक्टंट त्याला रिएजंट पण आपण म्हणतो, प्रोडक्ट आणि तयार होतो बाय प्रोडक्ट असं आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं. मग मला काय सांगायचं आहे की या केसमध्ये समजा मी एक्झाम्पल घेतोय, या ठिकाणी आपल्याकडं समजा एकापेक्षा जास्त रिॲक्टंट असतील. समजा ए हा एक रिॲक्टंट आहे, बी हा एक रिॲक्टंट आहे. मग एकापेक्षा जास्त रिॲक्टंट असतील तर ते आपण काय करतो, एकमेकांमध्ये ॲड करतो. मग ॲड करतो म्हणून आपण त्या ठिकाणी काय सिम्बॉल करतोय, तर जास्त रिॲक्टंट्स असतील तर त्यामध्ये आपण प्लस साईन इंडिकेट करू शकतो. तसंच प्रोडक्ट समजा तयार होतोय सी आणि अजून एक बाय प्रोडक्ट तयार होतोय डी. एकापेक्षा जास्त असतील तर यस त्यांच्यामध्ये आपण सुद्धा प्लस साईन दाखवू शकतो. तर बघा रिॲक्शन्समध्ये किंवा रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट हे जे आपण लिहितो यामध्ये निगेटिव्ह साईन कधीही वापरलं जात नाही. हां एनर्जी वगैरे दाखवण्यासाठी वापरलं जातं, ते आपल्याला आत्ता नाही आहे, ते आपल्याला भविष्यात पुढे बघायचं आहे. एनर्जी, एन्थाल्पी बऱ्याचशा टर्म्स आहेत त्या पुढे आपण 11वी-12वीमध्ये बघणार आहोत. सो इथं काय सांगायचं आहे, एकापेक्षा जास्त रिॲक्टंट असेल त्यामध्ये प्लस साईन आपण देऊ शकतो, एकापेक्षा जास्त प्रोडक्ट असेल त्यामध्ये सुद्धा आपण प्लस साईन देऊ शकतो. आता या पलीकडे समजा ABCD, ए आणि बी हे काय रिॲक्टंट्स आहे, सी आणि डी हे काय आहे प्रोडक्ट्स आहेत. मग या केसमध्ये याला अजून थोडंसं स्पेसिफाय करायचं असेल, याच्याबद्दल अजून काही इन्फॉर्मेशन आपल्याला द्यायची असेल तर त्या केसमध्ये आपण काय करू शकतो, यस दुसरा रूल या ठिकाणी सांगतोय. सेकंड रूल, फर्स्ट रूलमध्ये रिॲक्टंट लेफ्ट साईड, प्रोडक्ट राईट साईड, दोघांमध्ये काय द्यायचं आहे आपल्याला, जर एकापेक्षा जास्त असेल तर प्लस साईन, सेंटरला काय दाखवायचं आपल्याला ॲरो. आता या केसमध्ये समजा जे रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट आपण घेतोय, तर रिॲक्टंट्स किंवा प्रोडक्ट जे आपण वापरतो त्याच्यात जनरली 3 स्टेट असतात, एक तर सॉलिड, एक तर लिक्विड किंवा गॅसेस, किंवा त्याला आपण वेपर फॉर्ममध्ये म्हणू शकतो. सोल्युशन जर असेल तर आता जस्ट याच्या आधी आपण एक्झाम्पल बघितलं ॲक्वेस सोल्युशन असू शकतं, बरोबर नाही, किंवा अजून एक सांगतोय आपण म्हणतो त्याला प्रेसिपिटेट लाईक. बघा सिम्पल एक्झाम्पल ते झालं तर आपण दही वगैरे बनवतो बघा, दही किंवा लोणी बनवत असो तर त्यामध्ये काय होतंय, असं काय म्हणतात कोलाइड्स म्हणूयात, किंवा असं काय म्हणतात त्याला सेमी सॉलिड किंवा सॉलिड त्या ठिकाणी जनरेट होतं,
जे त्यामध्ये तरंगतं, सो त्याला आपण म्हणतो प्रेसिपिटेट, किंवा ते खाली जाऊन बसतं त्या सोल्युशनमध्ये, त्याला आपण काय म्हणू शकतो, प्रेसिपिटेट. सो अशा टाईप आपण दाखवतो PPT, दॅट इज प्रेसिपिटेट, असा त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. सो मला काय सांगायचं आहे या केसमध्ये किंवा रूल नंबर 2 मध्ये, तर जर रिॲक्टंट आणि प्रोडक्ट आहेत, तर रिॲक्टंट आणि प्रोडक्टच्या अजून इन्फॉर्मेशन आपल्याला द्यायची असेल, तर आपण समजा ABCD हे या ठिकाणी रिॲक्टंट आणि प्रोडक्ट आहेत, तर त्याच्या स्टेट आपल्याला माहीत असतील, स्टेट म्हणजे फेजेस आपल्याला माहीत असतील, तर आपण त्या ठिकाणी स्पेसिफाय करू शकतो. हाऊ, तर A समजा आहे, मी म्हणतोय सॉलिड फॉर्ममध्ये आहे, B समजा ॲक्वियस सोल्युशन आहे, मी एक्झाम्पल घेतोय बघा, हे ॲक्वियस होऊ शकतं, हे सॉलिड लिक्विड काही असू शकतं, आपण एक्झाम्पल म्हणून समजून घेतोय. समजा जे असेल, समजा C तयार होतोय, तर C हे ॲक्वियस सोल्युशन तयार होतंय, तर मी AQ असं ब्रॅकेटमध्ये दाखवू शकतो. D समजा गॅसियस फॉर्ममध्ये तयार होतंय, तर स्मॉल g अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी दाखवू शकतो. हे स्मॉल लेटर जनरली आपण वापरतो या ठिकाणी ब्रॅकेटमध्ये त्याच्या स्टेट किंवा फेज रिप्रेझेंट करण्यासाठी. सो रूल नंबर 2 काय सांगतो, यस, the phases or states of the reactants as well as products can be shown with small letters at the bottom or as a suffix, त्या ठिकाणी आपण दाखवू शकतो जे काही स्टेट असेल ती. आता या पलीकडे हा जरा एक सिंपल रूल रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट संदर्भात. आता याच्याही पुढे समजा आपल्याला जायचं असेल काय, की समजा एखाद्या पर्टिक्युलर रिॲक्शनमध्ये आपण काय करतो, इथे एखादा कॅटलिस्ट वापरतोय. आता कॅटलिस्ट काय प्रकार असतो हे मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलेलं आहे. होयस, कॅटलिस्ट म्हणजे असतात आपल्या शेजारची लोक. व्हॉट शेजारची लोक, मी एक्झाम्पल देतोय, डोंट टेक इट पर्सनली. बघा सिंपल गोष्ट आहे, समजा आपल्याला आपल्या घरच्यांनी गाडी दिली चालवायला, एक्झाम्पल देतोय बघा, समजून घ्या. गाडी दिली चालवायला आपल्याला घरच्यांनी, आपण गाडी चालवतोय आणि गाडी चालवताना आपण रस्त्यानं कितीही स्लो चालू, भले 20च्या स्पीडने चालू द्या, 30च्या स्पीडने चालू द्या, आणि रस्त्याने जाताना समजा आपल्याला एखाद्या शेजारच्या माणसानं आपल्याला बघितलं, मग तो शेजारचा माणूस काय करतो, भले आपण स्लो चालत असू पण तो घरी जातो, आपल्या घरी जातो आणि पप्पांना किंवा मम्मीला सांगून देतो काय, की तुमचा जो पप्या आहे किंवा पिंट्या आहे, जो काय असेल तो तुम्ही, ठीक आहे. सो तो काय सांगतात, तो खूप फास्ट गाडी चालवत होता, त्यांनी फक्त सांगून दिला आणि मोकळा झाला. जेव्हा आपण फिरून सगळं करून घरी जातो, आपण स्लो चालवले आपल्याला माहिती आहे, पण त्यांनी सांगून दिलं आणि तिकडं आग लावून दिली आहे, बरोबर नाही, घरच्यांना पेटून दिलंय. सो काय होतं मग त्या केसमध्ये, आपण घरी गेल्यानंतर आपल्याला पप्पा दन हाणायला सुरुवात करतात, म्हणजे त्या ठिकाणी आपल्यावरती रिॲक्शन होते. व्हॉट आय एम सेइंग, बघा मी एक्झाम्पल देतोय. तर त्या केसमध्ये तुमचे जे शेजारचे होते त्यांनी काही पार्ट घेतलाय का तुम्हाला मारण्यामध्ये, जी रिॲक्शन झाली किंवा जी काही आपण म्हणूयात प्रोसेस झाली, त्यामध्ये शेजारच्यांनी काही पार्टिसिपेट केलंय का डायरेक्टली, तर अजिबात नाही, इनडायरेक्टली केलंय, त्यांनी सांगून दिलं आणि मोकळे झाले. सो त्यांनी फक्त काय केलंय, तर ती रिॲक्शन स्टार्ट करून दिली, येस, आणि मोकळे झाले, बाजूला गेले, त्यांनी रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट केलं नाही. तसंच बऱ्याच वेळा काही आपली चुकी असेल तर मम्मीच पप्पांना सांगते अजून मारा, म्हणजे अजून काय करते, अजून आपल्याला मार बसवते. त्या केसमध्ये आपण काय सांगू शकतो, तर आपली मम्मी किंवा शेजारचे जे आहेत ते काय म्हणून ॲक्ट होत आहे, तर कॅटलिस्ट म्हणून ॲक्ट होत आहे. सो व्हॉट इज कॅटलिस्ट, रिॲक्शनमध्ये काय होतात ते बघा, रिॲक्टंट रिॲक्ट होत आहे, प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार होतोय. मग कॅटलिस्ट काय काम करतो, तर कॅटलिस्ट काय काम करतो, तर कॅटलिस्ट हे रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करत नाहीत, ते फक्त काय करतात, रिॲक्शनचा रेट वाढवण्याचं काम करतात, रिॲक्शनचा स्पीड वाढवण्याचं काम करतात. बघा शेजारचे पण ते भांडणात पडत नाही, ते फक्त भांडणं लावून द्यायचे कामं करतात. सो द कॅटलिस्ट म्हणते द सबस्टन्स, आपल्या टॉपिककडे परत येऊ, कॅटलिस्ट कशाला म्हणणार, डेफिनेशन सांगतोय, द सबस्टन्स विच डज नॉट टेक पार्ट इन द रिॲक्शन बट इन्क्रीजेस और बूस्ट द स्पीड ऑफ रिॲक्शन, याला म्हणतो आपण काय, कॅटलिस्ट. सो कॅटलिस्ट जर आपण त्या ठिकाणी काही वापरत असू, काही पण असेल XYZ, बऱ्याचशा रिॲक्शनमध्ये आपण तो वापरू शकतो. बघा समजा आपल्याला लाकूड वगैरे पेटवायचं असेल, काहीतरी पेटवायचं असेल, तर समजा पेटत नसेल तर आपण काय वापरतो, तिथं रॉकेल वापरतो किंवा पेट्रोल वापरतो किंवा जे काही आपल्याकडे असेल ते आपण वापरू शकतो पेटवण्यासाठी. सो त्या ठिकाणी आपण काय करतो, ते पेटवण्यासाठी वापरतो, तिथं ते स्वतः पेट घेतं. सो ॲक्च्युली ते पार्ट घेतंय त्या ठिकाणी, मी एक्झाम्पल म्हणून सांगतोय. असे सबस्टन्सेस जे रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करत नाही बट रिॲक्शनचं स्पीड फक्त वाढवण्याचं काम करतात, अशा सबस्टन्सेसला आपण काय म्हणू शकतो, कॅटलिस्ट म्हणू शकतो. जर कॅटलिस्ट या ठिकाणी आपण वापरला असेल, समजा मी एक्झाम्पल घेतो, या ठिकाणी X नावाचा कॅटलिस्ट आपण वापरलो, सो त्यांचं काय म्हणणं आलं, रिप्रेझेंटेशनमध्ये थर्ड रूल,
लक्ष द्या, रिप्रेझेंटेशनमध्ये थर्ड रूल, जर कॅटलिस्ट वापरला असेल, काही कॅटलिस्ट त्या ठिकाणी वापरला असेल तर आपण तो ॲरोच्या अपवर्ड किंवा वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला कुठेही लिहिला तरी चालेल, फक्त तो स्पेसिफाय करावा लागेल जर कॅटलिस्ट आपण यूज करत असू तर. कॅटलिस्ट वापरला तर त्या रिॲक्शनला आपण कॅटॅलिटिक रिॲक्शन असंही म्हणू शकतो, आणि नाही वापरला तर नॉन कॅटलाइज रिॲक्शन किंवा कॅटलाइज रिॲक्शन आणि नॉन कॅटलाइज रिॲक्शन असंही त्याची नावं आहेत. ठीक आहे, मी जस्ट इन्फॉर्मेशन म्हणून सांगितलं, लक्ष द्या. सो कॅटलिस्ट वापरला असेल तर आपण त्या ठिकाणी दाखवू शकतो कॅटलिस्ट वापरला आहे म्हणून. किंवा अजून एक त्या ठिकाणी स्पेसिफिकली सांगतो, जर आपण हीट त्या ठिकाणी रिॲक्शनला देत असू तर या ठिकाणी आपण ॲरोच्या वर किंवा खाली हीट असा शब्द किंवा हीटला आपण सिम्बॉलिकली दाखवू शकतो ट्रायंगलने. सो फक्त ट्रायंगल दाखवलं तरी सुद्धा चालेल किंवा फक्त हीट हा शब्द लिहिला तरी सुद्धा चालेल. लक्षात आहे. सो हा झाला तुमचा रूल नंबर 3. रिॲक्शन्स रिप्रेझेंट करताना हेतू फक्त एकच आहे की ती रिॲक्शन दाखवल्यानंतर किंवा ती रिॲक्शन कुणीही बघितल्यानंतर त्या रिॲक्शनचं टोटल जी काही आयडिया आहे किंवा टोटल काय कशी झाली काय वगैरे ते आपल्याला त्या ठिकाणी समजलं पाहिजे समोरच्याला. त्यासाठी ती रिॲक्शन आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह करणं गरजेचं आहे. म्हणूनसाठी आपण ते रूल्स सांगतोय. सो फर्स्ट रूल सांगितला रिॲक्टंट लेफ्ट, प्रोडक्ट राईट साईड, आणि सेकंड रूल सांगितला त्यात आपण जर काही स्टेट्स आपल्याला माहीत असतील, कंडिशन्स माहीत असतील, फेजेस माहीत असतील, ॲक्वेस, सोल्युशन, प्रेसिपिटेट, तर ते आपण ॲरोमध्ये खाली दाखवू शकतो. यानंतर आपण अजून काय सांगतोय, यस, या पलीकडे जर कॅटलिस्ट वापरला असेल तो आपण ॲरोच्या वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला लिहू शकतो. जर रिॲक्शनला आपण हीट देत असू तर आपल्याला हीटचा सिम्बॉल किंवा हीट शब्द त्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. मोर स्पेसिफिकली रूल नेक्स्ट सांगतोय, जर आपल्याला प्रॉपरली माहिती असेल कॅटलिस्ट काय तर कॅटलिस्ट डायरेक्ट आपण या ठिकाणी लिहिणारच आहोत. बट मोर स्पेसिफिकली जर तुम्हाला अजून त्या ठिकाणी काही रिॲक्शनच्या काही कन्सेप्ट किंवा रिॲक्शनमध्ये काही अजून स्पेसिफाय केलेलं असेल की तुम्हाला काही दिलंय किंवा नाही दिलंय, किंवा फॉर एक्झाम्पल सांगतोय, समजा तुम्हाला एखादी रिॲक्शन आपण एका पर्टिक्युलर टेम्परेचरला प्रॉपरली करतो, लाईक बॉइलिंग ऑफ लिक्विड, इट इज नॉट अ केमिकल चेंज. मी एक्झाम्पल म्हणून सांगतोय, बॉइलिंग ऑफ लिक्विड ऑर वॉटर, आय विल से स्पेसिफिकली आय विल से वॉटर किती टेम्परेचरला बॉईल होत आहे, यस, इट इज ॲट 100 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे. सो हे 100 डिग्री सेल्सिअस आपल्याला माहिती आहे बॉइलिंग पॉईंट ऑफ द वॉटर, किंवा मेल्टिंग जर असेल तर इट इज 0 डिग्री सेल्सिअस मोर स्पेसिफिकली. ठीक आहे. सो त्या केसमध्ये जर आपल्याला पर्टिक्युलर टेम्परेचरलाच ती रिॲक्शन होते असं आपल्याला माहिती आहे, किंवा जर आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचं असेल, सो फॉर एक्झाम्पल एखादी रिॲक्शन होते 60 डिग्री सेल्सिअसला, तर ते 60 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर मी ॲरोवरती किंवा ॲरोच्या खाली दाखवू शकतो. जर हीट टेम्परेचर माहीत नसेल तर आपण ट्रायंगल सिम्बॉल दिला तरी चालेल. टेम्परेचर माहीत असेल ते स्पेसिफाय करा ॲरोवरती, नसेल माहीत तर राहू द्या, काही टेन्शन नाही. ठीक आहे. सो महत्त्वाचा मुद्दा काय फक्त की प्रॉपरली आपण त्या ठिकाणी सगळ्या इन्फॉर्मेशन भरणं किंवा दाखवणं गरजेचं आहे. ठीक आहे ना. आता हीट देतोय बघा, हीट जर आपण देत असू तर त्या केसमध्ये रिॲक्शनची टाईप पुढे बघायचीच आपल्याला, पण तरी सांगतोय, जर आपण हीट देत असू, हीट आपण देतोय म्हणजे त्या सिस्टीममध्ये हीट आत जाते, सो त्या टाईपच्या रिॲक्शनला म्हणतो आपण एंडोथर्मिक रिॲक्शन. आणि जर हीट बाहेर निघत असेल, म्हणजे समजा रिॲक्शन झाल्यानंतर जर हीट बाहेर निघत असेल, त्यातनं हीट बाहेर निघते म्हणजे एक्झिट होते, सो त्या केसमध्ये आपण हीट कुठे दाखवतो, ॲज ए प्रोडक्ट म्हणून. इथं मी लिहू शकतो लाईक दिस, इट इज हीट. जर असेल तर मी इन जनरल समजून सांगतोय, नसेल तर आपण नाही दाखवणार. समजा असेल तर आपण इथं दाखवू शकतो. सो हीट आपण ॲज ए प्रोडक्ट म्हणून सुद्धा दाखवू शकतो. जर ती रिॲक्शन असेल एक्झोथर्मिक, हीट जर बाहेर पडत असेल तर म्हणतो आपण एक्झोथर्मिक. हीट जर देत असू म्हणजे आतमध्ये जात असेल सिस्टीमला, बघा आपण चहा बनवतो मग आपण त्याला हीट देतो का घेतो, देतो, म्हणजे त्या सिस्टीममध्ये हीट जाते, सो इट इज एंडोथर्मिक, तिकडे दाखवणार. जर एखाद्या पर्टिक्युलर रिॲक्शनमध्ये हीट बाहेर पडत असेल, बॉम्ब स्फोट होतो, बॉम्बचं एक्सप्लोजन होतं, हीट बाहेर पडते, सो दॅट इज एक्झोथर्मिक, एक्झोथर्मिक. सो हीट आपण ॲज ए प्रोडक्ट म्हणून दाखवणार. ठीक आहे. ते आपण अजून डिटेलमध्ये पुढे बघणार आहोत. सो बेसिकली अशा रूल्स थ्रू आपल्याला जायचं आहे. तुमच्या बुकमध्ये फार डिटेलमध्ये किंवा बरेच पॉईंट करून सांगितलेले आहे, हेच सगळे पॉईंट्स त्या ठिकाणी आहेत. मी एकदम सिम्पल फॉर्ममध्ये तुम्हाला दाखवले. ठीक आहे. सो हे 4 रूल ओव्हरऑल मी समराईज करून तुम्हाला दिले आहेत, एवढं प्रॉपरली समजून घ्या. सो दिस कम्प्लीट्स द रूल्स फॉर रायटिंग द केमिकल इक्वेशन. तो हे तुम्हाला कळल्यानंतर कोणतीही केमिकल रिॲक्शन जी बीकरमध्ये होते, जी आपण करतो किंवा बघतो नेचरमध्ये, ती आपण सिम्बॉलिकली ऑन पेपर दाखवू शकतो. सो महत्त्वाचा पार्ट, यावर आपण पुढे
डिटेलमध्ये या गोष्टी आपण पुढे आपल्याला लागणार आहेत. सो महत्त्वाचं आहे, समजून घ्या व्यवस्थित. काही डिफिकल्टीज असतील, काही क्वेश्चन्स असतील तुमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी त्या सगळ्या क्वेश्चनचं उत्तर देण्याचा पुढच्या लेक्चरमध्ये प्रयत्न करेन. ठीक आहे. सो हा झाला आपला पार्ट सेकंड. सो परत एकदा उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पार्ट थर्ड या लेक्चरचा घेणार आहोत. हा चॅप्टर पुढे कंटिन्यू करूया. ओके. सो तुर्तास आपण थांबूयात. गो थ्रू दिस. बुकचं पेज नंबर 32 आणि 33 आहे. थोडंसं व्यवस्थित ते समजून घ्या. ओके. थँक्यू.